सर्व समाज बांधवांकೈ मिगले नमस्कार आम बालकृष्ण पै आलपी जीएसबी कल्चर एंड ट्रेडिशन्स मळले मिगले चॅनल आंतू आम तुमका स्वागत करता। आम्ही गौड सारस्वत ब्राह्मण्स आमगेले मलगडानी आम्ही कशी जीवन कोरका म्हणून सांगून एक चाली एक सिस्टम त्यांनी आमका सांगून दिले आसा। धर्मानुसृत जावनु आमगेले आचारू विचारू घट्टी दौरनु आम्ही आमगेले जीवन कोरका। आमगेले समाजांतू धर्मगुरु जल्लारी मग्गिरचे स्थान वैदिक वृंदांक तेंदुगुनु बटममालगी कदनाई आम्ही तंका एक मान मर्याद दिनु तंगेले मन दुकुनोतील मणकीची आम्ही उल्लोंका ते कसन म्हळारी त्यांनी कदनाई तुम्ही ऐकी नसताने देवालगी महाजना बगेक प्रार्थना करताय। सर्वेषां महाजनानां क्षेमस्य आयुष आरोग्य अभिवृद्धि सिद्ध्यर्थम म्हणतानी कदनाई देवालगी प्रार्थना करताय। देवा सर्व महाजनांके चंकपण कोरका म्हण तंगेल बगेक त्यांनी कसले अपेक्षा देवालगी दवरना। आईच्या विषयू कसल म्हळारी आम्ही गौड सारस्वत ब्राह्मणांनी आचरण कोरका जल्लेले 16 संस्कारू षोडश संस्कारू सांगतनी ಏನ್ ತುಮಕ ಸಂಗುಂದಿತ ಆಲಪಿ ಅನಂತನಾರಾಯಣಪುರಂ ಲಕ್ಷ್ಮೀ ನರಸಿಂಹ ದೇವಸ್ಥಾನ ತಂತ್ರಿ ಬಡುವಮ್ಮಾಲೆ ನಿತ್ಯಾನಂದ ಬಡುವಮ್ಮಾಲೆ ಪೂತು ರಮೇಶ್ ಬಡುಮ तन्नी आमगेले कुटुंबाचे पुरोहित आमगेले कुटुंबाचे कसने एक चंगपण नाले आमगेले घरांतू कसने एक चंगपण पूजन नाजले एक धार्मिक विषय तंगेले मार्गनिर्देशान तन्नी आमका कोर दिंचे। आईचे विषयू आम्ही आचरण कोरका जल्लेले ये 16 संस्कार तुमका सांगून दिता आलपी सुगुनु रमेश भटमा। ओम श्री गणेशाय नमः। गौड सारस्वत ब्राह्मणाले षोडश संस्काराचे सनज विषयकालंत आताम सांगत संस्कार म्हणून सांगलारी व्यक्तीले मला मनुष्याचे परिष्कृत जीविताचे सभ्यताचे सारस्वत ब्राह्मणाले विवाहुवरे असतिल्ले तीर्थजान आचरण कोरका जलले 16 संस्कार आम्ही षोडश संस्कार म्हणून सांगता। व्यक्तिक मला मनुष्याक बौद्धिक विद्याभ्यास धर्मबोध सात्विक संस्कार इत्यादि षोडश संस्कार मनुष्याक प्राप्ति करता। षोडश संस्कार म्हणून सांगलारी मनुष्याचे जनना फूड चुंकुचे गर्भाधान पुंसवन सीमंद विष्णुबली जन्नाशेष अनुष्ठित कोरचे जातकर्म नामकरण निष्क्रमण अन्नप्राशन चौल उपनयन महानाम्निव्रत महाव्रत उपनिषद व्रत गोधान व्रत समावर्तन विवाह इत्यादि जातकर्म सुकुनु 12 संस्कार तंगले पुत्ताले अम्मा बप्पा
पुत्ताले धर्मातिक जानु असिल्ले पुत्ताक प्राप्ति को ज्ञानीय परम जानुई सात्विक परम जानुई विद्याभ्यास परम जानुई तंगल पुत्ताक അറിവതിം ചാം തങ്കലത്തെ പുത്താലെ അമ്മ ബപ്പാൽ കർത്തവ്യതമ पुत्ताले समावर्तन जाम स्नातकन जामत विवाहु पुत्ताल प्रथम विवाहाचे गणपती पूजन पुण्याह नांदी मुह पूजन इत्यादि तंग तंगल अम्म बप्पाले कर्तव्यतम प्रथमोद्वाह पर्यंतम पुत्रस्य क्रियासु च नांदी श्राद्धं पिता कुर्या दतऊर्ध्वं सुतस्वयं मलारी विवाह पर्यंत तंगल तपूतु गृहस्थाश्रम जाम तो संस्कार कुरुक तो स्वयं प्राप्ति जताम देव पूजा हवनादि इत्यादि संस्कार तगलते धर्म पत्नी समेत केल्यार्थ तक पूर्ण जताम परमात्मा देव श्री रामचंद्र देवी सीता देवी रे वन परित्यागु केल्ल सम्याचेरी सीता देवी ले ते भंगरा प्रतिम लग्गिदवोर यागु केल्लस मनुष्याक मगिरी तो व्यक्ति तक जान जाम का जाम चबगे जमचे जानोस्तिल्ले जेनि जमचे जानोस्तिल्ले पुत्ताले गर्भाधान इत्यादि षोडश संस्कार कोरुक तो अर्हद इत्यादि प्राप्ति जाता अम्मी गौड सारस्वत ब्राह्मणानी आचरण कोरका जलले 16 संस्कारू चांग जानू रमेश बटममान तुमका सांगून दिले असं तुम्ही प्रथम जाणू मिगेने ये चॅनल पळेर जलरी ते एक सबस्क्राईब कोरका म्हणू तशीची तजलगी एक लाग्यसिने नोटिफिकेशन बटन एक प्रेस कोरका म्हणू तुमगे लगी विनीत जाणू अभ्यर्थन कोरनू रब्बेता सर्वांक नमस्कार।